अरे काय करताय? ए काय चाललंय तुमचं? हा इथे काय खेळताय? आम्ही लादी पुसतोय ना इथे. नाही तर काय, पाय घसरून पडलात तर? अहो त्यांनी आतापर्यंत मी क्लीन केलेलं फ्लोरिंग खराब केलंय, त्याच काय? हो ना, काय केलं तुम्ही हे? चला बाहेर जाऊन खेळा. या चहा घ्या, दमले असाल ना सगळ्या जणी. हो ना हो, चला चला चहा घ्यायला चला. ग्रीन टी आहे? नाही हो. अरे हो, तुम्हाला ग्रीन टी लागतो ना सखा. अरे वीणबाईंना ग्रीन टी आणेल होतो, तोपर्यंत घ्या ना ती पुसून. हा चला ग, आपण चहा पिऊया. पण ही सगळी कामं आपण करणं गरजेचं आहे का? त्रास होतो. हे बघा, पाणी आणलं मी कळशीतून. मी स्वतः विहिरीतून काढलंय. हा काय बापरे, केवढं कठीण असतं विहिरीतून पाणी काढणं. तेच तर सांगते मी तात्यांना कधीची. तात्या, आपण हे सगळं करणं गरजेचं आहे का? माणसांमुळे घराला घरपण येत. मग ती वास्तू आपण झाडायला नको. ज्या माणसांची सुख दुःख अनेक वर्ष ते घर बघतय, त्याच माणसांनी जर ते साफ केलं तर त्याला देखील बरं वाटणार. म्हातारपणी सेवा करण्यासाठी माणसं ठेवता येतात, पण ज्या मायेने ज्या काळजीपोटी वयो मला औषध देते ना, तशी माया असेल यांच्यात. वयो जेव्हा औषध देते ना, त्यात आपुलकी असते. हा माणूस जगू दे, याची साथ मला हवी आहे अशी भावना असते. तेच घराचंही असतं. आता आपल्या घरात लग्न आहे, या जोडप्याला आपल्या आशीर्वादासारखाच घरातही आशीर्वाद पाहिजे ना. बरोबर आहे तात्या, हे घर सुद्धा महत्वाचं आहे. आमचे मागणे थोडे थोडे, नवऱ्या मुलीला पैंजण थोडे. त्याचे ग दागिने नवऱ्या मुलीला हत्ती घोडे. हादिती, तुमच्या लग्नाचा मुहूर्त ठरलाय. आता मुहूर्ताचे वडे घालून पापड कुरड्या इथे गच्चीतच वाद घालणार आहोत. किती छोट्या छोट्या प्रथा असतात ना, मला तर खूप मजा येते. आपण ना या सगळ्याचे फोटोज काढून ठेवूया, याच तर खऱ्या मेमरीज असतात. फोटो नाही काढले तरी काही हरकत नाही, एक क्षण आपल्या आठवणीत राहते, हे आपण कधीच नाही विसरणार. बाई बाई हे घे खाली. आदिती, अग तुझ्या आईला बोलव ना. हो आलेच. त्याचे ग दागिने नवऱ्या मुलीला हत्ती घोडे. हादिती, तुमच्या लग्नाचा मुहूर्त ठरलाय. आता मुहूर्ताचे वडे घालून पापड कुरड्या इथे गच्चीतच वाद घालणार आहोत. किती छोट्या छोट्या प्रथा असतात ना, मला तर खूप मजा येते. आपण ना या सगळ्याचे फोटोज काढून ठेवूया, याच तर खऱ्या मेमरीज असतात. फोटो नाही काढले तरी काही हरकत नाही, एक क्षण आपल्या आठवणीत राहते, हे आपण कधीच नाही विसरणार. बाई बाई हे घे खाली. आदिती, अग तुझ्या आईला बोलव ना. हो आलेच. दिस इज अ जॉईंट फॅमिली.
यू हॅव टू अडजस्ट. आय एम हिअर ना बाबा, डोंट वरी. बट रिमेंबर, थिंग्स विल गो अकॉर्डिंग टू माय प्लॅन्स. ओके, कम सून. प्रिया, कसली तयारी सुरू आहे? तुला काही प्लॅन नाही ना करतात? तुम्हाला असं का वाटत? नाही, तुम्हीच लग्नासाठी मागे लागलात, घाई करताय. हो काय जावय बापू, कशाला उगीच टेन्शन घेताय? तुमच्या लग्नासाठी वेडिंग प्लॅनर बोलवलाय मी. खर तर तुम्हाला सरप्राईज होत, पण तुम्हालाच घाई आणि डाऊट जास्त. तुमच्या लग्नासाठी प्री वेडिंग फोटोशूट प्लॅन केलाय मी, त्यासाठी येतोय तो. अरे आलाच बघा. हे हाय चँडलर. हे माय लक्ष्मी, महालक्ष्मी. हाऊ आर यू? फाईन. कमरेला काय झालं? ऍक्च्युली पेन आहे थोडस, बट यू जस्ट लीव इट. तू सगळं सामान घेऊन आलास ना? आपलं प्लॅनिंग झालंय ना सगळं? हा कोण नवीन आणलाय ना? हॅलो, आय एम चँडलर. मी वेडिंग प्लॅनर आहे. महालक्ष्मीने मला फोन केला, सांगितलं की तिच्या डॉटरचं लग्न आहे. मी लगेच निघून आलो. आजपासून लग्न होईपर्यंत तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, बिकॉज सगळी रिस्पॉन्सिबिलिटी माझी असेल. डेकोरेशन, जेवण, गेस्टचं स्वागत, सगळं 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 एकदम ग्रँड वेडिंग वाटायला हवं. विकी आणि कॅटच्या वेडिंग पेक्षा ही ग्रँड. ओके मॉम, तू काहीच सांगितलं नाहीस. बेबी, दॅट वॉज अ सरप्राईज फॉर यू. खरं सरप्राईजेस तर वेडिंगला मिळणार आहेत. हे हाय, हे शॅम, व्हॉट्स युअर नेम? दृष्टद्युम्न. दृष्टद्युम्न अवघड आहे. फक्त दुमण्या म्हणा, सगळे मला दुमण्या बोलतात. तुम्ही पण दुमण्या म्हणा. दुमण्या, दुमण्या, हे लास्ट लेटर जमले. मी एवढी वेडिंग प्लॅन केले, पण एका घरात एवढी मोठी फॅमिली नाही बघितली. एक मिनिट वीण भाई, आपलं ठरलं होतं ना की संपूर्ण लग्न इथे या घरात होणार. आपलं आपण सगळं करणार आपल्या पद्धतीने. हो ना, एक तर आमची मुलाकडची बाजू आहे आणि तुम्ही आम्हाला न सांगताच याला बोलवलं. रत्ना, अगं मुलाकडची बाजू मुलीकडची बाजू हा मुद्दाच नाही आहे. यार ओल्डी, कशाला पोटावर पाय आणताय आमच्या? माफ करा, इतकी वर्ष आम्ही सगळ्यांचे लग्न अशीच केली आहेत. आम्हाला साधेपणा आवडतो. ठीक आहे, काहीच होणार नसेल माझ्या मनासारखं तर राहू दे. अदिती माझी एकुलती एक मुलगी आहे, असेल आमची मुलीकडची बाजू. आणि त्यासाठीच आमच्याकडून काहीतरी व्हावं हा माझा उद्देश होता. ह्या दोघांसाठी मी प्री वेडिंग शूट प्लॅन केलं होतं, त्यांना सरप्राईज म्हणून. काय? प्री वेडिंग? हो, आणि इतरही कामं करतीलच ना ते नीट. सगळ्या जबाबदाऱ्या वाटल्या जातील. तुम्हाला कोणाला काही त्रास नाही होणार. आणि तात्या, आपण त्यांना आपली पद्धत सांगितली, त्यानुसार ते काम करतीलच. उलट आपल्या सगळ्यांना मदतच होईल म्हणून मी. करेक्ट, यस ऑफ कोर्स. तुम्ही मला तुमच्या घरची पद्धत सांगा, मी त्यानुसार प्लॅन करेन. ओके, मॅन पॉवरची अजिबात गरज नाही, बिकॉज ऑलरेडी घरात बरीच लोक आहे. आणि ओल्डी, सगळं तुम्हीच करणार. दरवेळेस करता तसं, फक्त त्यासाठी प्लॅनिंग असणार, वेडिंग शूट होणार, प्रॉपर डॉक्युमेंटेशन राहणार, म्हणजे पुन्हा आठवण आली की तुम्ही कधीही बघू शकता. एवढंच काय, सिद्धार्थ आणि आदितीची मुलं पण बघू शकतील. हे डॅड बघ कसा दिसत होता लग्नात. मॉम किती छान सजली होती ना, किती छान वाटेल त्यांना. वाव, माय प्रिन्सेस इज लुकिंग सो प्रिटी. थँक यू मॉम. सो स्टार्ट युअर वर्क. बाय बाय.
बरं ऐक ना, मला जरा बोलायचं आहे. चल प्लीज सर. सॉरी सॉरी अदिती, अगं मला हे असलं काही आवडत नाही ग. का? छान तर दिसतंय. मला नाही आवडत ग अशी फॅशन करून स्वतःचे फोटो काढायला. अदिती मी खरंच सांगतोय मला नाही जमणार आहे. तू एक काम कर, तू जा आणि एकटी फोटो काढून. काय सेड, प्री वेडिंग फोटोशूट आहे, दोघांचंच असणार ना. हे बघ, तुझा जो काही प्रॉब्लेम आहे ना तो मी सांगते त्याला. अदिती मला हेच कळत नाहीये, या सगळ्याची खरंच गरज आहे का? अरे मज्जा येते, फोटोज येतील आपले. अरे सेट, हे फोटोज आपल्यासाठी लाईफ टाईम मेमरीज असणार. थोडा ड्रामा और ये सारा हंगामा मिलेगा सिर्फ 5 पर.